त्यांना काय नक्की म्हणजे काय दाखवायचं काय तुम्हाला? त्यांना असं दाखवायचं आहे की आपला इंडियन फूड कसा असतो आणि प्लस तुमची जे अँगल कॅमेराचे अँगल तुम्ही कसा घेता आणि फूडवर किती फोकस करता तो. त्याच्यात काय काय टाकलं तुम्ही? बटर हां इथून इथं येतं का? राहायला येतात का? झालं किती वेळ लागला? साडेचार मिनिटं झालं अड्डा पण याच्यामध्ये टाकत दिसलं नाही आता झालं झालं भाऊला फ्लॅट होईल वाढत कमी बेटर आहे का त्याच्यात तो कालच कॉम्पिटिशन जिंकला आहे भावडी बिल्डिंगमध्ये. हां निर्भर पण आहे जास्त मला बस झाला घ्या काय तुला कसा लागला मग दादा कसा दिला आता बनणार ना आम्ही थोडी कानाला तर बोलत पाऊस का ना आता बस बस जास्त नको मी आता एवढं तिकट नसतं. वेगळी फिलिंग आली का? घ्या दादा We about that future guy.